राजन भक्तवृंदाक प्रीतीनी भागवत पुराण कोंकणी तर्फेनी वैष्णव कीर्तना सेशनाक राजनक स्वागत करता स आयचे फ्लायर संतोष स्पेशल कीर्तनिया म्हणून सांगून आसा मी पुराजनन पळोवन आसा पुरो सो आज स्पेशल डे म्हणून सांगता आसा मंगलाचरण स्टार्ट कर नो आम्ही कीर्तनीय स्टार्ट करूया। हरे कृष्णा। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपा कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुत पदकमलं श्रीगुरुन् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातां सहगण रघुनाथान्वितां तां सजीवं साद्वैतं सावधूतं परिजन सहितं श्रीकृष्ण चैतन्य देवं श्रीराधा कृष्ण पादान् सहगण ललिता श्रीविशाखान्वितांश्च। हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपीश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते। सप्त कांचन गौरांगे राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। श्रीकृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा। अपास प्राजन भक्तवृंदाक स्वागत करता स भागवत पुराण कोंकणी तर्फेचेनी तकुनो। कलियुगांतू हरी नामस्मरण करचे भारी चांग म्हणून सांगून भागवतम तो सांगिल्लो आसा। तशीची हरील नाम दपून घेतील निमित्त आमगेल पाप पुरा नाश जाता म्हणून सांगताची। आमका हरील नाम विना खंयचेय सांगू जायना, यज्ञ करू जायना, कांय करू जायना। हे सुलभ रितीन आमी नामस्मरण करूयात। तशीची आजी आमगेलोट्टू वैष्णव कीर्तन करूक आसाची प्रथम जावन सुषमा कामत हन्नी सांगू येता आसाची कीर्तनीय। मेरे मन मंदिर में एक बार तुम आ जाओ गिरिधरी। हे पद्य ऐकताना भारी खुश जाता। तशी प्राजनाने ऐकायची म्हणून सांगता आसा। हरे कृष्णा। ओवर टू सुषमा माताजी तुम्ही सांगेतनी। हरे कृष्ण माताजी। ओ गिरिधारी हाव लगी मागून घेतस एक पटी मिगल मना देवस्थाना भितर यो। तू वृंदावनांत असून आमगेल मन तुगेल वयर आकर्षित करतस। कितली पटी हांव रडता तुका आपयला। हा विनंती करता मिगे लगी यो गिरिधारी तुक राखून मिगेल दोळो सुकून गेला। माया म्हाका मेलो यो मिगे लगी ओ गिरिधारी। हांव तुका कसली हुडगीर हाणी खाली हात आयले तुगे लगी। तुगे खुशी तू मिगे लगी एवले तर नावे म्हाका वापस पटे। हांव तुगेले शरण जावन आयले यो मिगे लगी ओ गिरिधारी यो मिगे लगी।
गिरिधारी बनवारी, गिरिधारी बनवारी, मेरे मन मंदिर में एक बार तुम आ जाओ गिरिधारी, मेरे मन मंदिर में एक बार तुम आ जाओ गिरिधारी, गिरिधारी बनवारी, मन मोहन कुंज बिहारी प्यारे, आ जाओ गिरिधारी, बहुत बार है तेर लगाई, करुणा नैनन में गिर आई, ये रोया ये रोया एक दुखियारी प्यारी, आ जाओ गिरिधारी, गिरिधारी बनवारी, माग जोहत अखिया फतराई, दर दर पर माया ठकराई, ये देखो ये देखो दशा हमारी प्यार, आ जाओ गिरिधारी, गिरिधारी बनवारी, थोड़ी कृपा इधर बरसाओ, प्रेम बंद प्यासे को पाओ, ये माया मेरा एक भिकारी प्यारे, आ जाओ गिरिधारी, भेंट नहीं मैं कुछ भी लाया, खाली नाथ तेरे दर आया, मैं तेरा मैं तेरा प्रेम पुजारी प्यारे, आ जाओ गिरिधारी, गिरिधारी बनवारी, प्यार करो चाहे ठुकरा दो, पास बुलाओ दूर भगा दो, मैं सब विधि मैं सब विधि शरण तिहारी प्यारे, आ जाओ गिरिधारी, मेरे मन मंदिर में एक बार तुम आ जाओ गिरिधारी, गिरिधारी बनवारी, गिरिधारी बनवारी, मन मोहन कुंज बिहारी प्यारे, आ जाओ गिरिधारी, आ जाओ गिरिधारी, आ जाओ गिरिधारी। हरे कृष्ण माता जी। हरे कृष्णा। सुषमा माताजी भारी छंद कोरनु सुमधुर जावनु आमका गिरिधारी इल्ले मुख पडत तशा लेख ते एक आमका हे सृष्टी केल्या वरीशी म्हाका दिसले
तशी मस्त मस्त धन्यवाद माताजी. आणि अशी आमगेल कीर्तनीय वैष्णव कीर्तनयाक सशान तुम्ही भाग्य का म्हणून हांव निमगिता आसा भागवत प्राण कोंकणी तर्फेनी. ಶ್ರೀಹರಿ ಹೇಗೆ ಮೆಚ್ಚಿಸಲಿ ನಿನ್ನ ಅರ್ಚಿಸಲಿ ನಿನ್ನ म्हणून सांगून दासाल भजन असं. तशी आम्ही केद्दा देवालेगी म्हाका कशी म्हळ्यार देवा हांव तुका कशी प्रार्थना करचे ते कशी खंयच्या निमित्तांनी हांव तुका प्रार्थना करून हांव तुका मन खुश करूं जत देवा म्हणून आमी केन्ना देवाले म्हाका श्री हरी ह्यागे मेचिसली निन्ना श्री हरी ह्यागे मेचिसली हे भजन भारी लायक असं. तशीची मुखार वच्या आमका श्री गोविंद दामोदरम स्तोत्र सांगूक येतासाची आमगेल वरतो हेमापै माताजी तन बिल्वामंगल ठाकूर तन रचन केलेलं तसले श्री गोविंद दामोदर स्तोत्र सांगू येतासाची. अग्रे त्याच मीनिंग सांगूक हांव प्रयत्न करता. अग्रे करुणाम अथ पांडवाना हे भजन असं बिल्वामंगल ठाकूर त्यांनी सांगितलं. तांतू कशी सांगता म्हळ्यार कुरु पांडवले एद्राक दुशासन तिगेले केशनी वस्त्र धरलेल तवळी द्रौपदी कृष्णा विन विंगड देव ना म्हणू गोविंदा दामोदरा माधवा म्हणू आपयता आशिल्लो. ओ भगवान कृष्ण विष्णू मधु आणि कैटबा राक्षसाले शत्रु. ओ परमात्मा मोराल शत्रु तू भक्ताल वैरी तू करुणामयी जावन आसी. हे केशवा हे लोकाचे वडय गोविंदा दामोदरा दई दवरनो मिगेल उद्धार कर देवा म्हणून सांगून बिल्वामंगल ठाकूर निंगून घेता. तशी दूध दही लोणी विकतले युव गोपी ತಂಗೆಲೆ ಮನ ಕೃಷ್ಣಾಲೆ ಪಾದಕಮಲಾಂತು ಕಿತ್ಲ ಲೀನ್ ಜಲ್ಲಿಂಚಿ ಮಳ್ಳ್ಯಾರಿ दूध विकची केळ्ळारी दूध जायवे म्हूण निमगुच कडेन तन्नी विसोरनु गोविंदा माधवा दामोदरा म्हणून सांगता आशिल्लींची. तशीची कमला फुल्ला दोळ्याचे एक चिल्ली कमला फुल्ला हाता वैरी तिगेल कमला फुल्ला वरीच हाता वैरी बशिल एक कोशील तांबडे किराक सूचन दित की तू गोविंदा दामोदरा माधवा म्हूण सांग म्हूण सांग. तशी प्रत्येक घरांतू एक पंजरांतू कीर आशिल्ले तक समेत पुराजन शिकयताच की गोविंदा दामोदरा माधवा म्हूण सांगाची म्हूण सांगताची. आनी केद्दाची चेडवांक सन्न सन्न चेडवांक नितकरयतना तांणी कितले प्रितीनी संगीत आनी मधुर आवाजारी अलंकारीक जावन सुभाषित जावन आशिल्ले नांव आशिल्लें तसले गोविंदा दामोदरा माधवा म्हणून नितोचाक नितकरयता आशिल्लीं चेडवांक. मिगेल हे जिब्बेरी शुभाषित जावन आशिल्ले भारी चंद जावन आशिल्ले कृष्णा नाम स्मरण करच्याक म्हाका तुम्ही दय दवरका म्हणून सांगून गोविंदा दामोदरा माधवा म्हणून स्मरण करत तशी कर देवा म्हणून सांगून बिल्वामंगल ठाकूर सांगताची. केदना यशोदा दामोदर लिलांत आमी पळयल की ते कृष्णाक पोटाक दोरी बंदिता ते गायची दोरी बंदिताना थंय एक ಕೊಳ್ಳೆಗಾರ म्हणून सांगून एक दूध हे व्हरतलो मरे दूध जावन कितले थंय म्हळ्यार तांगेले एक ते गोविंद दामोदरा माधवा म्हणचेच न्हय ते सगळे गांवांतू कन्नांतू वत आशिल्ले. ते प्रत्येक चोर जावो कोणे जावो तांकां प्रत्येकल्यांक ते एक नांव येत आशिल्ले सडन. तशी म्हूण सांगून बिल्वामंगल ठाकूर हे अंतू सांगता आसाची. हांव मिनींग सांगूक प्रयत्न केला मिगेल अंदकून कसले चूक जाला क्षम कराची. हरे कृष्णा हेमापाई माताजी तुमगेल मधुर स्वरांनी आमकां हे भजन शिकोवन दियाची. हरे कृष्णा हेमापाई माताजी ओवर टू यू. हरे कृष्णा सगळ्यांक नमस्कार. आता रश्मी माताजीन सांगल्या म्हणके बिल्वामंगल ठाकूर रचित गोविंद दामोदर माधवेती स्तोत्र हांव सांगचे प्रयत्न करता.
अग्रे कुरूणाम् अथ पाण्डवानां दुःशासनेन वृतवस्त्रकेशा कृष्णा तदा क्रोशदधन्यनाथा गोविन्द दामोदर माधवेति गोविन्द दामोदर माधवेति गोविन्द दामोदर माधवेति श्री कृष्ण विष्णु मधुकैठ भारे भक्तानुकंपिन भगवन् मुरारे त्रायस्व मां केशवलोकनाथा गोविन्द दामोदर माधवेति गोविन्द दामोदर माधवेति गोविन्द दामोदर माधवेति विक्रेतु कामा किल गोपकन्या मुरारिपादा पितचित्तवृत्तिः दद्यादिकं मोहवशात् वोचत् गोविन्द दामोदर माधवेति गोविन्द दामोदर माधवेति गोविन्द दामोदर माधवेति उलूकले समवृततण्डुलांश्च संघटयन्त्यो मुसले प्रमुग्धा गायन्ति गोप्यो जनितानुरागा गोविन्द दामोदर माधवेति गोविन्द दामोदर माधवेति गोविन्द दामोदर माधवेति पर्यङ्किका भा जमलं कुमारं प्रप्स्वापयन्त्यो किल गोपकन्याः जगूप्रबन्धं स्वरतालबन्धं गोविन्द दामोदर माधवेति गोविन्द दामोदर माधवेति गोविन्द दामोदर माधवेति रामानुजं वीक्षण के लिलोलम गोपी गृहीत्वा नवनीतलगोलम आबालकं बालकमाजुहाव गोविन्द दामोदर माधवेति गोविन्द दामोदर माधवेति गोविन्द दामोदर माधवेति क्रीडन्तमन्तर् व्रजमात्मनं स्वं समं वयस्य पशुपाल बालैः प्रेम्णा यशोदा व्रजभाव कृष्णं गोविन्द दामोदर माधवेति गोविन्द दामोदर माधवेति गोविन्द दामोदर माधवेति यशोदया गाढम् उलूकलेन गोकण्ठपाशे न निबध्यमानम् रूरोदमन्दं नवनीत भोजी
गोविंद दामोदर माधवेति गोविंद दामोदर माधवेति गोविंद दामोदर माधवेति हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे गोविंद दामोदर माधवेति गोविंद दामोदर माधवेति हरे कृष्णा हरे कृष्णा हरी बोल माताजी भारी चंद कोण सांगला श्री गोविंद दामोदर माधवेती ते भारी चंद झाला माताजी मस्त मस्त धन्यवाद अशीची प्रति सेशन येऊन एक कीर्तनीय संका म्हणून मागून घेता असं हरे कृष्णा नेक्स्ट कीर्तनीय संघ येता असाची हिज ग्रेस माधव चरण प्रभूजी हन्नी नरोत्तम दास ठाकूर तन रचन केलेलं तसले मोरा प्रभू मदन गोपाल प्रभूजी भारी चंद कोण कीर्तनीय सांगताची आणि आमका हे कीर्तनीयाचे सेशन काडच्या बॅग मस्त हे सपोर्ट करताची हरे कृष्ण प्रभूजी तुमगेल मधुर आवाजारी आमके एक भजन कीर्तनीय संका म्हणून भागवत प्राण कोंकणी तर्फे मागून घेता हरे कृष्ण प्रभूजी हरे कृष्ण हरे कृष्णा माताजी आवाज ऐकूच येत नाही होय प्रभू हरे कृष्णा हे भजन नरोत्तम दास ठाकूरांनी सांगितलं असं आणि हे भजन बंगाली तशा निमित्त आवाज अर्थ पहिले सांगून त्याच्यानंतर आम्ही भजन म्हणूया हंग नरोत्तम दास प्रार्थना करतात की हे मिगिल प्रभू मदन गोपाल हे गोविंद हे गोपीनाथ तुम्ही अनाथ लोकांचे नाथ असाची मिगिल तसल पतीत जीवावैरी दय करा हाव हे घोर संसार रूपी कारागृहांतू कैद असा तुमगेल कृपा रूपी राज्यवाना मक बांधून हांगच्यान काढाच हाव एक अदम चांडाल असता हावे वैष्णव लोकल तोंडाना ऐकलस की तुम्ही दयालू असाची हे प्रभू तुम्ही मका वृंदावन तो आश्रय द्यायची मका थई वंशी वटाक प्रसन्नतेने पळोवच्याक मेळटले हेंच मिगिले एक आशा कृपा करून तुम्ही मुखार येऊन मिगिले केस दोरून तांडायचे आणि यमुना तटायचे तुमगील चरण छायेंतू दवरा हे मिगिल अनेक दिवसाची आशा हे निराश करनाकाची मिगिल वैरी निष्कपट दया कराची हाव हे अनित्य क्षणभंगुर शरीराक स्वतः समजून बसलेला असा आणि मृत्यूक भयभीत जावन असा श्रील नरोत्तम दास ठाकूर सांगतात की मक्का व्रजधामाचे आश्रय मेळना हे भयान मिगिल प्राणू दिवस रात्री आक्रंदन करता असा हरे कृष्ण एक हरे कृष्ण मंत्र म्हणून आम्ही हे भजन चालू करूया हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे मोर प्रभु मदन गोपाल मोर प्रभु मदन गोपाल श्री गोविंद गोपीनाथ तुम्ही अनाथेर नाथ श्री गोविंद गोपीनाथ
तुम्ही अनाथेर नाथ दया कर मोजी अधमेरा संसार सागर घोरे पडियाची कारागारे संसार सागर घोरे पडियाची कारागारे कृपाडोरे बांधील हमोरे कृपाडोरे बांधील हमोरे मोरा प्रभु मदन गोपाल अधम चांडाल आम्ही दयार ठाकूर तुम्ही अधम चांडाल आम्ही दयार ठाकूर तुम्ही शुनियाची वैष्णवे मुखे ए बड़ा भरोसा मने लय फेल वृंदावने ए बड़ा भरोसा मने लय फेल वृंदावने वंशीवट जेना देखी सुखे वंशीवट जेन देखी सुखे मोरा प्रभु मदन गोपाल कृपा कर आगु गुरी लह मोरे केशे धरी कृपा कर आगु गुरी लह मोरे केशे धरी श्री यमुना देहा पद छाया अनेक दीने राशा नहीं जेन नैराशा अनेक दीने राशा नहीं जेन नैराशा दया कर ना करी है माया दया कर ना करी है माया मोरा प्रभु मदन गोपाल अनित्य शरीर धरी अपन आपन करी अनित्य शरीर धरी आपन आपन करी पाछे पाछे शमने भय नरोत्तम दासे भने प्राण कांदे रात्रि दिने नरोत्तम दासे भने प्राण कांदे रात्रि दिने पाछे व्रज प्राप्ति नाई हय पाछे व्रज प्राप्ति नाई हय मोरा प्रभु मदन गोपाल श्री गोविंद गोपीनाथ तुम्ही अनाथेर नाथ श्री गोविंद गोपीनाथ तुम्ही अनाथेर नाथ दया करी मोजी अधमेरा दया कर मुझी अधमेरा मोरा प्रभु मदन गोपाल मोरा प्रभु मदन गोपाल हरे कृष्ण हरे कृष्णा हरी बोल प्रभूजी మీకు आवाज ऐक पडत असतो मा हरे कृष्णा प्रभूजी भारी भारी छंद कोण सांगनो दिला मत प्रभूजीनी आमके एक भारी एक इस्कॉन आवचो न्हू म्हाका तशी फील जाल्ले तुम्ही प्रतिपंत भजन सांगताना म्हाका तशी दिसता आम्ही एक लायक एक देवस्थाना वचून बैसून देवाला नामस्मरण करता हाची एक लायक एक वातावरण निर्माण केलं प्रभूजीनी तशी मस्त मस्त धन्यवाद प्रभूजी आमकां सदा अशी एक कीर्तन हे सांगून सेशनात फर्स्ट सांगता तशें आमकां आयकूं तशें योग मेळ्ळो म्हणून सांगून हांव देवाल्या मागता हरे कृष्णा प्रभूजी दंडवत प्रणाम नेक्स्ट कीर्तनीय सांगू येता आसाची शिल्पा हेगडे माताजी हांनी नीलकंठ गोस्वामी त्यांनी रचन केलेले केवलाष्टकम सांगू येता आसाची
आणि भारी सुमधूर जावन कीर्तन सांगताची प्रति पंद्यावन लायक लायक एक कीर्तन सांगून आमकां लायक मन्ना एक ತಂಪು वातावरण दिताची. ओवर टू यू माताजी. शिल्पा हेगडे माताजी. हरे कृष्ण माताजी. नीलकंठ गोस्वामीनं रचित केलेल्या केवलाष्टकमा या पद्याचे अर्थ अशे असत. हरिनाम भारी मधुर करता आणि सक्कडाके मंगल करता. आमगे जीवन पावन आणि पवित्र करता बरी हरिनामाचे स्मरणे निमित्ताची. ब्रह्मा तुलाने एक तण ते मायांतो अस पुऱ्या कशी सक्ती म्हणणारी हरिनाम मात्र म्हणून सांगला. हरिनामाचे शिक्षण महत्व कोण आमकां दिता त्यांनी आमगेर बद आनू आम्मा दोस्त म्हणून हंतू सांगताची. या भौतिक प्रपंचांत हरिनामाचे विषयान कोण उल्लेनाची काय प्रयोजन ना म्हणून हंतू सांगला. भौतिक प्रपंचांत आम्ही होडोड्ड प्लॅन्स घालण्यात असताची जाल्यार आम्ही एक पडी घेतल श्वास केदन सोडताची म्हणून आमकां गोतना. तशें आम्ही बाल्यावस्थारी असताना हरिनामाचे स्मरण घेवचे अभ्यास करका म्हणून हंतू सांगला. हरिनामाची आमकां रक्षण करता म्हणून पदे पदे सांगला. देवात भक्ती आणि भक्ती खंयचे घरकडे करताची त्या घरकडे हरी निवास करता. तुलसीला अर्चने आणि हरी कीर्तन खंय करताची थंय हरी अनुनित्य काल असता म्हणून सांगला. खंय भक्तीन हरिनाम स्मरणे आणि भागवतम आणि वाजिताची थंय हरी निवास करता म्हणून सांगताची. या जगत्यांत दुःख अस या भौतिक प्रपंचांत या मिगेल घर या मिगेल आस्ती दुड्डू मिगेल कार म्हणून आम्ही एक ग्लासा इतलाशे सान चुरा इतलाशे वस्ता वैरी आम्ही उसकू काडताची. बद जावन भांगरा इतले आणि वज्रा इतले श्रेष्ठ म्हणणारी श्रेष्ठ अशे हरिनाम स्मरण म्हणून आम्ही विसरल्याची. तजावन या भौतिक प्रपंचांत अगती म्हणणारी बरी हरिनाम स्मरण आणि काय नाही म्हणून सांगताची. हरिनाम स्मरण आम्ही पदे पदे श्रवण आणि स्मरण करत असता. आम्ही त्याचे कीर्तन अनुनित्य काल करका त्यांचे सर्वस्व म्हणून आमचो सांगला. आमगेर युगधर्म म्हणणारी कलियुगाचे धर्म म्हणणारी भगवंता नामस्मरण या जगती बरी एक तणा समान म्हणून सांगताची. या जगत्यांत शाश्वत आनंद म्हणणारी हरिनाम स्मरण म्हणून मात्र म्हणून हंतू सांगला. मधुरम मधुरेभ्योऽपि मंगलेभ्योऽपि मंगलम पावनम पावनेभ्योऽपि हरे नामैव केवलम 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 आब्रह्म स्तंभ पर्यन्तम सर्वं मायामयं जगत् सत्यं सत्यं पुनः सत्यं हरे नामैव केवलम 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 सगुरु सपिता चापि समाता बन्धवोऽपि सह शिक्षायच्चेत् सदा स्मर्तुं हरे नामैव केवलम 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 निश्वासेन हि विश्वासः कदा रुद्धो भविष्यति कीर्तनीय मतो बाल्यात्
हरिर्नामैव केवलम् हरिर्नामैव केवलम् हरिर्नामैव केवलम् हरिर्नामैव केवलम् हरिर्नामैव केवलम् हरि सदा वसितत्र यत्र भागवता जनाः गायन्ति भक्ति भावेन हरिर्नामैव केवलम् हरिर्नामैव केवलम् हरिर्नामैव केवलम् हरिर्नामैव केवलम् हरिर्नामैव केवलम् अहो दुःखं महादुःखं दुःखात् दुःखतरं यतः काचार्तं विस्मृतं रत्न हरिर्नामैव केवलम् हरिर्नामैव केवलम् हरिर्नामैव केवलम् हरिर्नामैव केवलम् हरिर्नामैव केवलम् दीयतां कर्णो नियतां वचः गीयतां नित्यं हरिर्नामैव केवलम् हरिर्नामैव केवलम् हरिर्नामैव केवलम् हरिर्नामैव केवलम् हरिर्नामैव केवलम् त्रिणीकृत्य जगत्सर्वम् राजते सकलोपरि चिदानन्दं मयं शुद्धं हरिर्नामैव केवलम् हरिर्नामैव केवलम् हरिर्नामैव केवलम् हरिर्नामैव केवलम् हरिर्नामैव केवलम् हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण।
हरे कृष्णा. माताजीला नेटवर्क प्रॉब्लेम आहे की म्हणून आता अंजलींची. रश्मी भट माताजी अनम्यूट करा. हरे कृष्णा. शिल्पा हेगडे माताजी तुम्ही बारी चंद कोण सांगलाय आईचे येत कीर्तन. एक भक्ती सांग जाऊन अशी एक कीर्तन माधव चरण प्रभूजीनं सांगलंय आणि त्याचे कंटिन्युएशन जेवण शिल्पा हेगडे माताजी तुम्ही सांगलंय. बारीला ऐकून सांगलंय. मस्त धन्यवाद. हरे कृष्णा. आता नेक्स्ट आम्ही नेक्स्ट कीर्तन सांगू येता सांची लक्ष्मी मल्ल्या माताजी. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. स्वागत आहे तुमका. तुम्ही म्हण येता. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्री श्रीनिवास आचार्य त्यांनी रचित केलेल्या श्री षड गोस्वामी अष्टकांचे अर्थ आणि कीर्तन सांगूक प्रयत्न करता असत. श्रील श्रीनिवास आचार्य हांनी आधारपूर्वक सहस्वामी श्री रूप गोस्वामी, श्री सनातन गोस्वामी, श्री रघुनाथ भट्ट स्वामी, श्री रघुनाथ दास स्वामी, श्री जीव गोस्वामी आणि श्री गोपाल भट्ट गोस्वामी हांका वंदन करतात. हांनी सदैव कृष्ण नाम भक्ती कीर्तन नृत्यांतू मग्न असताची. तांका कोणाले वैरी द्वेष नातील निमित्त धीर आणि अधीर जनाल ओटू प्रीतींत असताची. श्री चैतन्य महाप्रभूक तांगेर वैरी विशिष्ट कृपा दृष्टी जाल्लेले असता. मानव जातीचे कल्याणार्थ शाश्वत भगवत तत्वाचे स्थापन करचे दृष्टिकोनातून वैदिक ग्रंथ अभ्यास करून निपुण जाल्लेले असताचे. हांका श्री कृष्ण महाप्रभूले श्री चैतन्य महाप्रभूले संपूर्ण ज्ञान आशिल निमित्त तांगेर दिव्य गुणाचे वर्णन करून तांणी प्रवीण जावन आसलींचे. शुद्ध भक्तीचे ज्ञान दिवन बद्ध जीवांक पापकृती परिणाम पासून कशी मुक्ती पावची म्हणून दाखवून देताची. तांगेर ऐश्वर्य भरित जीवन तुच्छ म्हणून देखून सकड त्याग करलेला असा. दिव्य वृंदावनातू हे स गोस्वामी श्री श्री राधा कृष्णाने भक्ती करून मग्न असाची. बद्ध जीवांक जीवनाचे परमोच्च ध्येय प्राप्त करचे खातीर पूर्ण रूपांतू समर्थ असाचे. तांणी तांगेल अमूल्य जीवन दवाल नाम कीर्तनातू अर्पण करताची. भक्तिमयी क्रिया करून तांगेल भूक आणि निद्रे वैरी विजय पाविले असा. हानी वृंदावनातू होडोड आवाज करून देवाले नाम स्मरण करता कृष्ण भक्तीचे आचरण करता असाची. अशी सांगून श्रीला श्रीनिवास आचार्य हे स गोस्वामीक वंदन करता असाची. कृष्णो कीर्तन गान नर्तन परो प्रेमामृतांभो निधि धीरा धीर जना प्रियो प्रिय करो निर्मत्सरो पूजितो श्री चैतन्य कृपा भरो भुवि भुवो भारवंतारको वंदे रूप सनातनो रघुयुगो श्री जीव गोपालको नाना शास्त्र विचारनैक निपुणो सद्धर्म संस्थापको लोकानां हितकारिणो त्रिभुवने मान्यो शरण्याकरो राधा कृष्ण पदारविंद भजना
नन्देन मत्तालिका वन्दे रूपसनातनौ रघुयुगौ श्रीजीवगोपालकौ श्रीगौराङ्गगुणानुवर्णनविधौ श्रद्धा संव्रज्य अन्वितौ पापोत्तापनिकन्तनौ तनुभृता गोविन्दगानामृतै आनन्दाम्बुधिवर्धनैकनिपुणौ कैवल्यनिस्तारकौ वन्दे रूपसनातनौ रघुयुगौ श्रीजीवगोपालकौ त्यक्त्वा तूर्णमशेषमण्डलपति श्रेणीं सदा तुच्छवत् भूत्वा दीनगणेशकौ करुणया कौपीनकण्ठाश्रितो गोपीभावरसामृताब्धिलहरी कल्लोलमग्नो मुहुः वन्दे रूपसनातनौ रघुयुगौ श्रीजीवगोपालकौ कूजत् कोकिलहंससारसगणा कीर्णे मयूराकुले नानारत्ननिबद्धमूलवितपा श्रीयुक्तवृन्दावने राधा कृष्ण महर्निशं प्रभजतौ जीवार्थदौ यौ मुदा वन्दे रूपसनातनौ रघुयुगौ श्रीजीवगोपालकौ संख्यापूर्वकनामगाननतिभिः कालावसानीकृतौ निद्राहारविहारकादिविजितौ चात्यन्तदीनौ च यौ राधा कृष्ण गुणास्मृतिर्मधुरिमा नन्देन सम्मोहितौ वन्दे रूपसनातनौ रघुयुगौ श्रीजीवगोपालकौ राधा कुन्दतटे कालिन्दितनया तीरे च वंशीवटे प्रेमोन्मादवशादशेषदशया ग्रस्तौ प्रमत्वौ सदा गायन्तौ च कदा हरेर्गुणवरम् भावाभिभूतौ मुदा वन्दे रूपसनातनौ रघुयुगौ श्रीजीव गोपालकौ हे राधे व्रज देवी के चललिते हे नंदा सुनो कुता श्री गोवर्धन कल्प पाद पतले कालिंदी वने कुता घोषन्ता विनिसर्वतो व्रजपुरे खेदैर्महार्विन्दाहलो वन्दे रूपसनातनौ रघुयुगौ श्रीजीवगोपालकौ वन्दे रूपसनातनौ रघुयुगौ श्रीजीवगोपालकौ। हरे कृष्ण।
श्रीकृष्ण माताजी भारी छंद कोण सांगला तुम्ही षड्गोसाष्टकम तशीची प्रत्येक वैष्णव कीर्तनियाक सेशनाक येऊन भाग घेवका म्हणून निमून घेता असं भारी छंद कोण ते षड्गोसाष्टकमाचे मीनिंग वरेन भारी छंद कोण सांगले मस्त मस्त धन्यवाद हरे कृष्ण नेक्स्ट जीवगोस्वामी रचन केलेले पायस सखी कश्य सांगूक येताची त्याची मीनिंग सांगू प्रयत्न करता जीवगोस्वामी त्यांनी रचन केलेले गोपाल चंपू दकुनी ಹಂಗ ಜೀವಗೋಸ್ವಾಮಿ ಗೋಪಿ ತಂಗೆಲ್ಲೆ ಫ್ರೆಂಡ್ಸ್ ಎಲ್ಲಗಿ ನಿಮ್ಗೀತಾಕಿ ಕೃಷ್ಣಲ್ ಆನೋ ಅಮ್ಮ ಕೋಣ ಕಿತ್ಲು ಹುಡುಗಾಸ್ಕೆಲ್ಲರಿ ಉತ್ತರ ಮೇಳ್ನ रजाचे रायू आणि राणीक असल पुत्र मेळचे मेळरी त्यांनी मस्त पुण्य कार्य कोरना सुका नवे म्हणून त्यांनी गोपीला निंगित गोपीसाला निंगित असाची भगवान कृष्णाले आवसू आणि बापूसू मस्त दैवी गुण आशिले म्हणून ब्रह्मांड सगळे जनांक घोषण सगळे जनांक गोत्तस घोषण अस हेंची ತಂಗೆಲೆ ಹೊಳ್ಳಿ ಸಂಪತ್ತು हे ज्ञानींगेले रत्न आणि त्यांनी प्रपंचाचे जनाले हृदय विन्न जलल त्यांनी असल आनंद त्यांनी सांगून मस्त राजनाक प्रीती करताची राजन ತಂಗೆಲೆ प्रशंसा आणि गौरव करताची ब्रजवंशांतू श्रीकृष्ण तसले सुंदर आणि सद्गुणवंत महिमावंत चरडू कोणे नाशिलींची आणि पुढे नाशिलींची म्हणून सांगून म्हणताची तशीची भगवान श्रीकृष्णाले आवस बापूसू मस्त भाग्यवान आणि श्रीमंत ತಂಗೆಲೆ दोन्ही आभरण त्यांनी नंद महाराज सगळ्यांक सहाय करचे परोपकारी असाची आता त्यांनी ब्रज सोणू अदृष्ट देवतेक निंगूचे कतीरे वृषभानुल्ले चमकलींची हरे कृष्ण हे अर्थ सांगितलं तुमचे चूक क्षम कोरका अश्विन माताजी तुमगे मधुर आवाजाने आमके संकीर्तन ऐकूत तसे भाग्य दियाचे माताजी हरे कृष्ण ओवर टू यू हरे कृष्ण थैंक यू रश्मि माताजी अर्थ संगीलेक जीव गोस्वामी रचित पश्य सखी जन सोयम कस्य पश्य सखी जन सोयम कस्य पश्य सखी जन सोयम कस्य सुविचारयन् अपि चित्तं क्वचिदपि नान्तम् अभति यस्य पश्य सखी जन सोयं कस्य पश्य सखी जन सोयं कस्य सुचिरोपार्जिता सुकृत शतायुता सुचिरोपार्जिता सुकृत शतायुता निर्जित तरुण समाजौ वशीयां सा अपियं तनयं लिभाति व्रजराजौ पश्य सखी जन सोयं कस्य पश्य सखी जन सोयं कस्य
पश्य सखी जन सोऽयं कस्य पश्य सखी जन सोऽयं कस्य सर्वस्नियति मम तां सचयति सर्वस्नियति मम तां सचयति घोषो यत्र सदैव मातर पितरा दीकम् अभिमनुते यश्चन सर्वं नैव पश्य सखी जन सोऽयं कस्य पश्य सखी जन सोऽयं कस्य व्रजपतिवंशी यादृन्न भावति व्रजपतिवंशी यादृन्न भावति नाभूदत्र कदापि सोऽयं गुणरूपादिकं मीद्रग् भजते चारु सदापि पश्य सखी जन सोऽयं कस्य पश्य सखी जन सोऽयं कस्य यस्य च लब्धा अपि धनीमणि यस्य च लब्धा अपि धनीमणि स्वयमपि सर्वं दाता वृषभान्वन्वय लक्ष्मीं येन च याचयति व्रजयाता पश्य सखी जन सोऽयं कस्य पश्य सखी जन सोऽयं कस्य सुविचारयत् अपि चित्तं क्वचिदपि नान्तम् अभति यस्य पश्य सखी जन सोऽयं कस्य पश्य सखी जन सोऽयं कस्य पश्य सखी जन सोऽयं कस्य। हरे कृष्ण। हरे कृष्ण माताजी. भारी छंदस्य भजन भारी भारी लायकस मस्त मधुर आवाजारी आमकां एक लायक एक आध्यात्मिकाचे एक लायक संगीत तुम्ही म्हाका आमकां दिल्ले तशी मस्त मस्त धन्यवाद. भागवत पुराण कोंकणी तर्फे तुमचे मस्त धन्यवाद. हरे कृष्ण. नेक्स्ट रश्मिता पै माताजी नरोत्तम दास ठाकूर तांगेल रचन केलेले राधा कृष्ण प्राणमोरा हे सुंदर भजन सांगू येता आसाची रश्मिता पै माताजी. हरे कृष्ण माताजी. ओवर टू यू. हरे कृष्ण.
हरे कृष्णा. आज याव नरोत्तमदास ठाकूर हांणी बरयल तसले एक कविता राधाकृष्ण प्राणमोरा अज्ज एक सारांश सांगचे प्रयत्न करता. नरोत्तमदास ठाकूर हांका राधा आणि कृष्णाल वैरी मस्त एक मोग असता, मस्त एक भक्ती तांणी कशी दाखोवचे म्हणून तांगेल भक्ती कविते मुखांतर तांणी व्यक्त करताची. तांणी बरयताच कसं म्हणल्यार राधा आणि कृष्ण तांणी मिगेले जीवन मिगेले आत्म तांणी मिगेले सर्वस्व म्हूण सांगताची. हे जीवन आणि मरणांतू म्हाका तांणी आश्रय म्हूण सांगताची. मुखारी तांणी त्या कीर्तनांत बरयताची तांकां कशी तांगेले एक मोग राधा आणि कृष्णाल वैरे अशें ते व्यक्त करचे म्हणून सांगताची. यमुना न्हंयच्या तटा वयरी एक रान आसा, त्या रानांत तुले कदंबा म्हणून एक कसं रुकू, त्या रुक्का मुळांत हाव राधा आणि कृष्णाक एक वज्र रत्न खचित आभरण दुखून केलें तसले एक सिंहासना वयर बैसून घेवन तांगेल चंदाई पळोवका म्हूण आशा आसा म्हूण सांगताची. आनी तांकां श्रीगंधात लेपीत श्रीगंध तांगेल्या अंगा पुरो लावन तांकां चामरा सेवा कोरून त्या तांगेल चंदाई चंद्रात आसले तांगेल तोंड शाईन जावच तसले तोंड पळोवन हांव तांगेल चंदाई पळोवन हांव खुशी पडटा म्हूण सांगताची. हांव म्हगे हातान गंतिल तसले मालती पुल्लाचे माळ कोरून तांगेल गळ्यांत ते हांव घालून आनी तांकां कर्पूर तसले परिमळ आशिल्ले तितले तांबूल तांकां आस्वादन करचेक तांकां हांव दिता म्हूण सांगताची. आनी राधा राणीले सख्खी जावन आशिल्ले ललिता आनी विशाखाले अनुमती घेवन राधा आनी कृष्णा लेगी बैसून हांव तांगेले पांय चिरडिताची, तांगेले सेव करता म्हूण घेवन हांव तांणी सांगताची. तांणी लास्टाक असं म्हणटा म्हळ्यार हांव नरोत्तम दासू हांव केदांय राधा राणी आनी कृष्णाले सेव करचे खातीर निगेले सर्वस्व दिता आनी तांगेले सेव करचे एक अवकाश मेळचे खातीर केदांय रक्ता आसता म्हणून सांगताची. कीर्तन सांगचे स्टार्ट करता. राधा कृष्ण प्राण मोरा जुगल किशोर, राधा कृष्ण प्राण मोरा जुगल किशोर, जीवने मरणे गति अरुण ही मोर, राधा कृष्ण प्राण मोरा जुगल किशोर, कालिंदीर कुले केली कदंबीर वना, कालिंदीर कुले केली कदंबीर वना, रतन बेदीरा उपार बोसबुदू जाना, रतन बेदीरा उपार बोसबुदू जाना, राधा कृष्ण प्राण मोरा जुगल किशोर, श्याम गौरी अंगे दिबो चंदनेर गंधा, श्याम गौरी अंगे दिबो चंदनेर गंधा, चामरा दुलाबो कबे हेरी मुख चंद्रा, चामरा दुलाबो कबे हेरी मुख चंद्रा, राधा कृष्ण प्राण मोरा जुगल किशोर, गातिया मला तेर मला दिबो दोहार गले, गातिया मला तेर मला दिबो दोहार गले, आधारे तुलिया दिबो कर्पूर तांबूले, आधारे तुलिया दिबो कर्पूर तांबूले, राधा कृष्ण प्राण मोरा जुगल किशोर, ललिता विशाखा आदि जत सखी वृंदा,
ललिता विशाखा आदि जत सखी वृंदा अज्ञाय करीबो सेवा चरणारविंदा अज्ञाय करीबो सेवा चरणारविंदा राधा कृष्ण प्राण मोरा जुगल किशोर श्री कृष्ण चैतन्य प्रभो दासेरानुदास श्री कृष्ण चैतन्य प्रभो दासेरानुदास सेवा अभिलाषा करे नरोत्तम दास सेवा अभिलाषा करे नरोत्तम दास राधा कृष्ण प्राण मोरा जुगल किशोर राधा कृष्ण प्राण मोरा जुगल किशोर। हरे कृष्ण। हरे कृष्ण माताजी, हरी बोल. भारी चंद कोणते अर्थवरांना सांगलाय. अर्थ सांगिल्ली मी तमक भजन कीर्तन कसल म्हणून अर्थ जाता ताकाची अर्थ फर्स्ट सांगून कीर्तन केल्यारी आमकां मना करेक्ट वता. तशीची मस्त मस्त धन्यवाद माताजी. प्रतिपन तशीची ಅವನು कीर्तनीय भाग्य येवका म्हणून सांगून निमगून घेता असं. हरी हरी कभी मोर कोई बेसुधी हरी हरी कभी मोर कोई बेसुधी श्री राधा कृष्णा श्री राधा कृष्णा या प्रेम हरि हरि कभी मोया बेसुधी. हे भजन भारी एक छंदस. तशीची आमगेल आचार्य राजनानी भारी छंद कोण वैष्णव कीर्तन केल बरयलेलं अस. तशी त्या भजन पुरा आम्ही एक शिकून संका म्हणून सांगून आमका भागवत पुराण कोंकणी त्यांनी हे वैष्णव कीर्तन सेशन केला. तशी पुराजन भक्तवृंदाले हांव एक निमगूच कसा म्हळ्यारी हे अवकाश कोणे सोडणुकाची हे केन्ना मेळना. त्यांनी भागवत पुराण कोंकणी त्यांनी कशी म्हळ्यारी आमका भक्ती दाखवून भायर येवचे सोडणाची एक ना सेशन करता आसाची. ते आमका फ्री ऑफ कॉस्टार मेळता आस. ते आम्ही घरा बैसूनची तांगेल सेशन अटेंड करचे. तांतू आम्ही भक्तिमयार वच कशी म्हणून सांग पाता वच कशी म्हणून सांगून आमकां इजी वे त्यांनी स्टेप बाय स्टेप आम सांगून दिता आसाची. आम्ही त्या पुरा एक तांगेल सेशन अटेंड करका म्हणून हांव भागवत पुराण कोंकणी तर्फेन की आनी मिगेल तर्फेन हांव निमगून घेता आस. मस्त मस्त यूज जाता आस. तशी हाय गीता सुबोधिनी म्हणून सांगून सेशन स्टार्ट केला त्यांनी भागवत पुराण कोंकणी त्यांनी. ते वारान 3 दिवस अस. सोमार बुधवार आणि शुक्रार अस. ते 8:15 रिसाइटेशन स्टार्ट जाता. तशी 8:30 म्हणताना ताजे अर्थ पूर्ण सांगता आमका राजन माताजीस आणि प्रभुजी येवन आमका भारी आमका मनावत तशी सांगताची. मागीर क्वेश्चन एंड आन्सर अस सेशन्स असता. ते भारी लाय जाता. राजनांनी जॉईन जावका म्हणून हांव निमगून घेता. तशीची सॅटर्डे शनिवार रेलेवेन्स ऑफ प्रसादम हे आमकां सांगून दिवचे येता आसाची. हर ग्रेस अमला सीता माताजी ते 7:30 इंडिया टाइम म्हाका हे वरेन सेशन अटेंड जायाची. प्रसाद करचे म्हणून एक सांग शिकून दिवच्या पुरोची. त्याचे महत्व कसले म्हणून सांगून आमकां शिकून दिवच्या पुरोची. त्यांनी केलं प्रत्येक सेशनांतू आमकां मस्त उपयोग जावता असेल पुरास. आमकां 1 घंटो दिवसाक वारांत एक 3 क्लास करताची. त्या क्लासांतू आम्ही जॉईन जावका. तशीची आजी कीर्तन केलेलं प्राजनाक पूरक धावन धन्यवाद सांगता.
हे भागवत पुराण कोंकणी त्यांनी हे सेशन्स केला तशी पुराजनन मुखार येवन नेक्स्ट आनी 15 दिवसांनी अपवास कीर्तनिया सेक्शन आसा तुमकां अपवास अनेक भजन शिकूं एक टाइम मेळटा पुराजनन भजन शिकून एक संघाची सुमधुर आवाज पुराजनाक देवान एक दिला ते यूज करून हांगा एक संग्या आमी देवा खरीक कशी आमी प्रीत करयेता म्हण सांगून आमी देवा लागीं हे संगीत रूपांनी ताका एक प्रीती करया हांव उलयलां तूं कसले चूक जाला रे क्षम करका हरे कृष्णा नृसिंह कीर्तन संगीत के प्रभुजी आणि कसले अनाउंसमेंट की माधव चरण प्रभु एड्रेस करतो कसं प्रभुजी श्री नरसिंहा जय नरसिंहा जय जय नरसिंह देवा प्रह्लादेश जय पद्मा मुख पद्मा भृंगम उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं मृत्यु नमाम्यहं नमस्ते नरसिंहाय प्रह्लादनाददायिने हिरण्यकशिपूर्वक्षः शीलटङ्कानकानाये हितो नरसिंहो परतो नरसिंहो यतो यतो यामि ततो नरसिंहो नरसिंहो यदये नरसिंहो नरसिंहं शरणं प्रपदे वकरकमलवरेण अद्भुतशङ्का दलिता हिरण्यकशिपु तनुभृङ्ग केशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय प्रह्लाद महाराज जय प्रह्लाद महाराज जय प्रह्लाद महाराज जय भक्त प्रह्लाद जय जय गुरुदेव गुरुदेव जय जय गुरुदेव निताय गौर हरि बोल हरि बोल हरि बोल निताय गौर हरि बोल जय जय श्रील प्रभुपाद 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 जय जय प्रभुपाद जय श्री भक्त विनाशक नरसिंह महाराज की जय आज संगील अंत मीनिंग अंत कसले बिनी चूक जल्ला री क्षम कोरका हरे कृष्णा पंचाकल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः अनंत कोटि वैष्णव वृंद की जय श्री श्रील प्रभुपाद की जय हरे कृष्णा